काँग्रेस पार्टीने देखील दिलेला असेल. तिन्ही नेते चर्चा करून येत्या 2 दिवसामध्ये कोण किती जागा लढणार आहे हे फायनल होईल. परंतु 17च्या 17 जागा महायुतीनं आम्ही लढू आणि 17च्या 17 जागा महायुती जिंकू. तुम्ही आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे, नेमकी काय आणि तुम्ही कुठल्या जागेवर आधारित? फॉर्म्युला अजिबात ठरलेला नाही. मला असं वाटतं की ह्या सगळ्या बरोबरच्या गोष्टी आहेत. शेवटी यांचे निर्णय 3 नेते घेणार. मित्र आमच्या वतीने एकनाथ शिंदे साहेब, बीजेपीच्या वतीने देवेंद्रजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सुनीत रावे. त्याच्यामुळे आम्ही आमचा प्रस्ताव जो काय तो भारतीय जनता पार्टीकडे दिलेला आहे. समन्वय समितीच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने देखील दिलेला असेल. तिन्ही नेते चर्चा करून येत्या 2 दिवसामध्ये कोण किती जागा लढणार आहे हे फायनल होईल. परंतु 17च्या 17 जागा महायुतीनं आम्ही लढू आणि 17च्या 17 जागा महायुती जिंकू.